नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पंचामृतची भाजी बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आपण बनवणार आहोत पंचामृतची भाजी। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, थोडीशी चिंच, 1 वाटी गूळ, 1 चमचा धना पावडर, थोड्याशा मिरच्या, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरा पावडर। तर आता चला आपण सुरू करूया। आपल्याला पंचामृतसाठी चिंचेचं पाणी लागणार आहे। त्यासाठी आपण आता ही चिंच भिजत ठेवूया। आपण आता घेतलेले 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ हे प्रथम आपण भाजून घेणार आहोत। त्यासाठी आपण ठेवलेली गॅसवर ठेवली आहे कढई। आता हे आपण चांगले भाजून घेऊया। आता हे शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊ। शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहे, आता ते आपण काढून घेऊया। आता हे तीळ पण आपल्याला असे चांगले भाजून घ्यायचे। आपले तीळ चांगले भाजून झालेले आहे, आता ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। सर्वात आधी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेणार आहोत। आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। आपला आता शेंगदाण्याचा कूट करून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊया। यानंतर आता हे भाजलेले तीळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। हा तिळाचाही कूट करून झालेला आहे, आता तो पण आपण काढून घेऊया। आपण घेतलेले आता ह्या मिरच्यांचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत। ह्या मिरच्या आपण चांगल्या बारीक चिरून घेऊया। ह्या मिरच्याही कापून झालेल्या आहे, आता अशीच ही कोथिंबीर आपण अशी बारीक कापून घेणार आहोत। कोथिंबीरही आपल्याला चांगली बारीक कापून घ्यायची। आपली कोथिंबीरही सर्व बारीक चिरून झालेली आहे। आपण ही चिंच भिजत घातली होती, त्याचं आता आपण चांगली चिंच कुस्करून घेऊया आणि या चिंचेचं चांगलं पाणी तयार करू। आपलं चिंचेचं पाणी तयार करून झालेलं आहे, आता आपण पुढील प्रोसेस तयार करूया। आता आपण आले लसूणची पेस्ट करून घेऊया। आपण आता आले लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे। आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया। कढईमध्ये आता 2 चमचे तेल टाकूया। आता हे तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं। आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकू, अर्धा चमचा मोहरी टाकू, थोडासा कढीपत्ता टाकू, केलेली आलं लसूणची पेस्ट टाकू। आता हे मिश्रण चांगलं हलवून घेऊ। आता यामध्ये केलेले मिरचीचे तुकडे पण आपण चांगले फ्राय करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपलं हे आले लसूण आणि मिरचीचे तुकडे हे चांगले फ्राय करून झालेले आहे। आता आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकणार आहोत। आता हे सगळं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। तुम्हाला नेहमीच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हाला ही पंचामृतची भाजी नक्कीच आवडेल। तेव्हा तुम्ही एकदा ती ट्राय करा। ही भाजी म्हणजे विशेष तुमच्याकडे काही कार्यक्रम असला आणि काही धार्मिक विधी असले तर धार्मिक विधीमध्ये ही पंचामृत आवश्यक लोक बनवतातच आणि त्याची टेस्ट खूप वेगळी असते, कारण हे बनवायला आपल्याला नेहमीच उत्सुक असतो। आता आपण हे केलेला तिळाचा कूटही आपण यामध्ये टाकणार। आता तिळाचा कूट टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। तिळाच्या कूटामुळे ह्या भाजीला खूपच चव येते आणि ती अजूनच टेस्टी होते। तेव्हा हा तिळाचा कूट टाकल्यामुळे सर्व मिश्रण खूप घट्ट होतं आणि खूप टेस्टीही लागतं। त्यासाठी आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे। आता हे आपलं मिश्रण सर्व परतून झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड टाकूया। एक चमचा केलेली धन्याची पावडरही यामध्ये आता आपण टाकू। तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण किती छान परतून झालेलं आहे आणि त्याचा कलरही किती छान आलेला आहे। त्याचा सुगंधही सर्व घरभर पसरलेला आहे।
श्रावण महिन्यात तर आवर्जून पंचामृत करतात. श्रावणी सोमवार सोडा उपवास असतो, कारण सगळीकडेच श्रावण महिन्यामध्ये सर्वच लोक श्रावणी सोमवाराचा उपवास करतात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये पंचामृत लोक खूपच आवडीने आणि चवीने बनवतात आणि उपवास सोडायला शक्यतो पंचामृत ही भाजी लागतेच. तेव्हा तुम्ही एकदा तरी करून पहा आणि श्रावण महिन्यात अवश्य याचा उपयोग करा. आता आपण हे केलेलं चिंचेचं पाणी यामध्ये टाकूया. आता हे आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता आपण चवीनुसार यात मीठ टाकूया. आता हे आपलं सर्व मिश्रण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया. अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे. पंचामृतच्या भाजीचा सर्व सुगंध हा दरवळत आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं असंच शिजू द्यायचं आहे आणि हे आपण चांगलं हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपलं आता चांगलं शिजत आहे. आपण घेतलेला गूळ हा आता चवीनुसार तुम्ही यामध्ये गूळ टाकणार आहात. चवीनुसार गूळ टाकूया. आपली पंचामृतची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपण गॅस बंद करूया आणि आपल्या कुटुंबाला सर्व करूया. आपली पंचामृतची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. ही भाजी आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारी उपवास सोडायलाही तिचा उपयोग करतो आणि विशेषतः म्हणजे महालक्ष्मी गौरी या कार्यक्रमाला, गौरीच्या कार्यक्रमाला ही आवर्जून भाजी केली जाते आणि ही भाजी त्यावेळेस सर्वांना करावीशी वाटते आणि ते सर्वही करतात, कारण प्रत्येकाला ही भाजी आवडतेच म्हणूनच करता आणि ती गौरीच्या नैवेद्याला पण खूप चालते आणि श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारालाही नैवेद्याला ही भाजी लागते. तेव्हा तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा आणि करून पहा. तुम्हाला आवडली तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला विश्वास आहे पंचामृतची भाजी बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.